कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. विराट हिंदू संमेलन कारवार. हिंदू संमेलन संचालन समिती मुडगेरी मंडळ कारवार यांच्या वतीन विराट हिंदू संमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. व विराट हिंदू संमेलन श्री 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 स्वामी उदयानंद सरस्वती रामकृष्ण मठ धारवाड यांच्या दिव्य उपस्थितीत आणि मुख्य वक्ता श्री राजशेखरजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS प्रांत कार्यकारिणी सदस्य यांच्या उपस्थितीत पार पडलं. ह्या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून डॉक्टर अनुत अग्रनायक होसाळी आणि सेक्रेटरी म्हणून सुनील नाईक हजर आशिले. 7 फेब्रुवारी 2026 4 वाजता या विराट हिंदू संमेलनाची शोभायात्रा वसाळी महादेव देवस्थानाखिंच्यान सुरुवात जावन अंगडी शिवनाथ देवस्थानाकडे पर्यंत वचून मुडगेरी शिवनाथ देवस्थानापर्यंत ही शोभायात्रा काढली. यावेळार मुडगेरी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष उपाध्यक्ष आणि सदस्यान मुडगेरी ग्रामपंचायती वतीन आणि मुडगेरी ग्रामावतीन श्री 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 स्वामी उदयानंद सरस्वती रामकृष्ण मठ धारवाड यांका सन्मान केले. तसेच मुख्य वक्ता श्री राजशेखरजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS प्रांत कार्यकारिणी सदस्य यांका सन्मान केले. तसेच या कार्यक्रमात अध्यक्ष जावन आशिल्ले डॉक्टर अनुत अग्रनायक यांका बीन सन्मान केले. कारवाराचे हृदय भागात AC हॉल जाय म्हण सोदते आशिल्ले एक गुड न्यूज. आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा. अगदी सुंदर AC हॉल. लग्न मूंज साखरपुडो वाढदिवस कितें उरू तुमका तयार आसा. दैवज्ञ कल्याण मंडप AC हॉल.